दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा इकडे लक्ष द्या. अनुमोदन म्हणजे काय बोला अन्न अनुमोदन परवानगी घेणे. काय घेणे बोला अन्न परवानगी घेणे. काय घेणे बोला अन्न परवानगी घेणे. सर मी आत येऊ सर मी घरी जाऊ सर मी आज लवकर जाऊ सर मी या खुर्चीवरती बसू सर मी तुमच्या मोबाईलचा वापर करू. काय घेतले रे आपण या ठिकाणी परवानगी. काय घेतले बघा अन्न परवानगी. मग करण करण अनुमोदन म्हणजे काय रे परवानगी घेणे. काय घेणं काय घेणं परवानगी. क्रियापदाच्या धातूला क्रियापदाच्या धातूला कुठला पद लागला इथे इथे कुठला प्रत्यय लागला कोणता प्रत्यय आहे. सर मी आत येऊ कुठला प्रत्यय लागला. सर मी लवकर जाऊ कुठला प्रत्यय लागला. इज इट क्लिअर. यस सर. मग आज्ञार्थी वाक्य एका सेकंदात कसं ओळखायचं तर आज्ञार्थी वाक्याच्या क्रियापदाच्या धातूला कुठला प्रत्यय लागतो कुठला प्रत्यय लागतो कुठला प्रत्यय लागतो. इज इट क्लिअर. यस सर. म्हणजे आज्ञार्थी वाक्य सॉरी होकारार्थी वाक्य का असू शकत आज्ञार्थी का असू शकत आज्ञार्थी. इथं काय रे विद्यार्थी. इथं काय रे विद्यार्थी. आहे विद्यार्थी. आहे विद्यार्थी. मला ज्या वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये इच्छा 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 छान असंच बोलायचं. इच्छा मला इच्छा इच्छा कर्तव्य कर्तव्य शक्यता शक्यता तर्कता तर्कता संभाव्यता संभाव्यता योग्यता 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 इत्यादींचा इत्यादींचा बोध होतो बोध होतो. त्या वाक्याला त्या वाक्याला विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. कोणत्या वाक्याला विद्यार्थी वाक्य म्हणायचं. ज्या वाक्यामध्ये इच्छा कर्तव्य शक्यता कर्तव्य संभाव्यता योग्यता इत्यादींचा काय होतो. माझ्या लेकराने पहिल्या प्रयत्नात पोलीस व्हावे. माझ्या मुलीनं पहिल्या प्रयत्नात पोलीस व्हावे. काय व्यक्त केली इच्छा. व्यक्त केली इच्छा. त्यांना वाटत रे आम्ही एक एक रुपया जमा करतो. सगळ्यांचेच आई वडील टाटा बिर्ला आहेत का. नाही. सगळ्यांचेच आई वडील धीरूभाई अंबानी आहेत का. नाही. समोर बसलेल्या मुलांच्या मध्ये काही आई वडील एवढे गरीब असतात एवढे गरीब असतात आपल्या मुलाला सरकारी नोकरी लागावी म्हणून ते बिचारे दुसऱ्याचे भांडी गुंडी सुद्धा काय करतात असतात मोलमजुरी करतात दुसऱ्याच्या घरी जेवण बनवायला काय करतात जातात आपली शेती गहाण ठेवतात आणि गावच्या सरपंचाच्या जाऊन काय करतात पाया पडतात. अहो माझा पैसा द्या माझ्या पोराला आहे ना कोल्हापूरला सांगलीला साताऱ्याला पुण्याला नांदेडला मुंबईला त्याला जरा भरतीसाठी काय करायचंय पाठवायचंय आणि तिकडे आहे ना राहण्या घालायची सोय आणि वर्षाची बी आहे ना ते 50,000 रुपये हो. आमच्याकडे तेवढं पैसं नाही आहे पण माझ्या पोराची इच्छा आहे त्यांना पोलीस व्हावं त्याला वाटतं त्याला भारतीय सैन्यदलात जावं असं वाटतं. मग आम्ही आई वडील आहे ना आम्ही आमच्या मुलांची इच्छा पूर्ण करायला केली पाहिजे. मग द्या ना जरा 4 पैसे. माझं पोरगा नोकरीला लागला ना तर मग मी माझी शेती काय करतो सोडून घेतो आणि जर नाही लागलं नशिबाने त्याचं नशीब फुटकं ठरलं तर आमची जी काही जमीन तुला घाण ठेवली ना ते आम्ही लिहून देतो तुला. मुलांनो असे असंख्य मुलं परिस्थितीमधून काय घडलेत मुलांनो पोलीस घडलेत पोलीस.
यासाठी प्रत्येक आठवड्याला एक तरी मोटिवेशन स्पीच काय करायचा ऐकायचं. माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, तमाम महाराष्ट्रातील मुलांना मोटिवेशन स्पीच ऐकल्याने त्याच्यातले जे पॉझिटिव्हिटीचे गुण आहेत, तुम्हाला अशक्य वाटणारे ज्या गोष्टी आहेत त्या तिथे शक्य झालेल्या असतात, त्या तुम्हाला अनुभवायच्या आहेत. जसं दररोज एक पेपर तुम्ही प्रामाणिकपणे सोडवता, तुमच्या प्रामाणिकपणाला माझा सॅल्यूट आहे. जोरात टाळ्या. एवढे विद्यार्थी आदर्श आहेत की चांगल्या वाक्याला टाळ्या वाजवा म्हणून सांगावं लागतं. स्तुती तुमची केली की माझी केली? आमची. दररोज एक पेपर तुम्ही सोडवताय. मी मेसेज बघतो कोणाकोणाचे सकाळचे मार्क्स येतात, कोण कोण संध्याकाळचे मार्क्स टाकतो, तर कोण जसा वेळ भेटेल तसं टाकतो. आणि हळूहळू तुमच्यामध्ये, तुमच्या मार्क्समध्ये खूप चांगली काही चालली, डेव्हलपमेंट चालली. एकदा सन्मान्य सरांच्यासाठी टाळ्या. माफ करा, स्तुती केल्या. ओके, राजे करंजी पुढे बघा. कर्तव्य समजलं? सांगितलंच नाही तसं म्हणलं. काय पाहिलं आपण अगोदर? इच्छा. आई वडिलांची, थोरा मोठ्यांची, आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा आदर करावा. काय करावा? आणलो आदर करावा. काय करा म्हणलं? आणलो आदर करावा. हे तुमचं माझं कर्तव्य आहे की नाही? आहे. आहे की नाही? आहे. आहे की नाही? आहे. फक्त आई वडिलांचाच आदर करायचा? नाही. थोरा मोठ्यांचा, आपल्या गुरुजनांचा. आणि जी मुलं आपल्यापेक्षा कशा आहेत, लहान आहेत, मोठ्यांचा आपण सगळेच करतो, पण लहानांचा सुद्धा आदर करता आला पाहिजे. की लहान मुलं सुद्धा तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये गुरु म्हणून काय करतात, काम करतात. हे दादा असं नाही भागायचं रे. दादा तू मोठा आहेस ना रे, मग तू जर असा वागलास तर आम्ही सुद्धा काय करणार, असेच वागणार. मग त्या दादाला वाटतं, अरे बापरे माझा लहान भाऊ मला सांगतोय, मला याचा विचार करावा लागेल. डोक्यात काय येतंय का? यस सर. क्लिअर? यस सर. हे तुमचं काय झालं बाळांनो? कर्तव्य. मला वाटतंय भारतीय आहे ना, आज घरी असावी. घरी कुठे असावी? घरी. कुठे असावी? घरी. कुठे असावी? घरी. कुठे असावी? घरी. मी काय व्यक्त केली बाळांनो? आणि आपण तर्क, तर्क आपण आहे ना, आपण तो भिंतीवरून आहे ना उडी मारून आलेला असावा. कारण त्या भिंतीच्या आहे ना वीट होती ना वीट, त्या विटेला काय लागलेला दिसतोय? धक्का. क्राईम, क्राईम शोधायचंय. क्राईम काय शोधायचंय? क्राईम. सर कुठून आला, कुठून गेला, हे तुम्हाला सगळं शोधावं लागतं. तेव्हा तुम्हाला काय म्हणावं लागतात रे बाळांनो? तर्क. काय म्हणा लागतात? तर्क. काय म्हणा लागतात? तर्क. पाऊस आहे ना, पाऊस आज थांबावा. आणि मला ती थांबण्याची काय दिसतात, चिन्ह दिसतात. म्हणजे मी काय दाखवली बाळांनो? संभाव्यता. काय दाखवली? संभाव्यता. काय दाखवली बाळांनो? संभाव्यता. इज इट क्लिअर? पुढे आहे योग्यता. बोला. पोलीस भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी 12वी पास, 12वी पास उमेदवार, उमेदवार नसावा, नसावा असावा. काय वाक्य येणार? असावा. काय वाक्य येणार आहे? असावा. कोणती भरती द्यायची आहे? पोलीस भरती. कितवी शिक्षण पास लागत? बारावी. मग ती त्या ठिकाणी काय झाले बाळांनो?
योग्य काय झालं बाळांनो योग्यता. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, बोला क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाच्या रूपावरून इच्छा इच्छा कर्तव्य कर्तव्य शक्यता शक्यता तर्कता तर्कता संभाव्यता संभाव्यता योग्यता योग्यता इत्यादींचा इत्यादींचा बोध होतो बोध होतो त्या क्रियापदाच्या अर्थाला त्या क्रियापदाच्या अर्थाला विद्यार्थी असे म्हणतात विद्यार्थी असे म्हणतात. मग कोण सांगेल रे एका सेकंदामध्ये एका सेकंदामध्ये काहींना सोना इच्छा पण समजत नाही, काहींना कर्तव्य पण समजत नाही, काहींना शक्यता पण समजत नाही, काहींना योग्यता पण समजत नाही. सर तुम्हीच तर सांगितलं ना आयुष्यातल्या प्रत्येक समस्येवर काय उपाय आहे, याचा उपाय सांगा ना. हे मला डोक्याच्या बाहेर चाललंय माझ्या, हे काय तर्कता शक्यता योग्यता. सर नाही हो मला जरा मगाशी सांगा ना, मगाशी कसं ते अ आ ऊ सांगितलं तसं इथे पण काहीतरी आहे ना. सर सांगा ना, सर दाखवा ना, सर असे काय करते हो, पटकन सांगा ना. सर पटकन नाही सांगणार, थोडंसं काय झालं पाहिजे, त्रास झाला पाहिजे. क्लिअर आहे? इथे सुद्धा क्रियापदाच्या धातूला कोणते तरी प्रत्यय लागलेत, प्रत्यय कोणते प्रत्यय लागले बाळांनो? वा आणि वी. कुठल्या प्रत्यय बाळांनो? वा आणि वी. कुठल्या प्रत्यय बाळांनो? वा आणि वी. बोला जेव्हा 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 क्रियापदाच्या धातूला क्रियापदाच्या धातूला वा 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 डोक्यातल्या त्या उवा बरोबर आहे. हे एक वचन अनेक वचन करायला विचारतात. ऊ काय विचारलं? ऊ काय नार काय नारे. मग पिसू पिसू हा पिसे वा वा कोण आहे रे बघू काय करत्या. पै पै कोण बोलणार आहे, कोण बोललं पाय? मानसीला माहित आहे पण क्लब जोरा टाळा जोरा जोरा शब्द आपण जसेच्या तसे दिलेले आहेत. सन्मान्य सरांच्याकडे शिदोरी दिली, ते शिदोरी कशी खायची काय खायची ते सर तुम्हाला सांगतील. क्लिअर आहे? आणि त्याच्या बाहेरच काहीच येत नाही. वाक्य सुद्धा तीच येणार. काय म्हटलं? वाक्य सुद्धा तीच. एखादं वाक्य सध्याच्या परिस्थितीवर ती लोक स्वतः काय करतात? बनवतात. सध्याच्या परिस्थितीवर. इज इट क्लिअर? यस सर. मग क्रियापदाच्या धातूला कुठला प्रत्यय असेल? परत बोला कुठला आहे? तर तो क्रियापदाचा अर्थ कुठला होणार आहे? कुठलं होणार आहे? विद्यार्थी. कुठलं होणार आहे? विद्यार्थी. कुठलं होणार आहे? विद्यार्थी. कसे फसवतात बघा, कसे फसवतात बघा. बघू आता कोण सांगत काय. मला माहित आहे माझी बाळ चुकणार नाही, 100% माझ्या बाळांवर माझा विश्वास आहे. हे झाले क्रियापदाचा अर्थ. हे झालं आपलं वाक्याच्या प्रकारातला कुठला प्रकार? दुसरा. हो कारण ती वाक्य कशी असतात म्हटलं? अज्ञार्थी विद्यार्थी. कशी असतात बाळांनो? अज्ञार्थी आणि विद्यार्थी. काय वाक्य लिहिलं बाळांनो? देश हितासाठी प्रयत्न करा. परत बोला.
परत बोला देश हितासाठी प्रत्येकाने झटले पाहिजे. क्रियापदाचा अर्थ कुठला? विद्यार्थी बर संकेतार्थी म्हणणारे हातवरती करा. गुड. दिघ्या. दिघ्याला आज काय झालं काही समजत नाही. दिघ्या दत्त बाहेर पडलेत की नाही? का दत्त असून आहेत? आहेत असून. ठीक आहे ठीक आहे. काय हरकत नाही. आज्ञार्थी म्हणणारे हातवरती करा. गुड. महेश ना. विद्यार्थी म्हणणारे हातवरती करा. संकेतार्थी म्हणणारे हातवरती करा. विद्यार्थी म्हणणाऱ्यांनी मला सांगा इथं वा वि वे व्या कुठे प्रत्यय आहे? प्रत्यय कुठे? येस, दिस इज द आन्सर. प्रत्येक ठिकाणी वा वि वे व्या हा प्रत्यय लागलाच पाहिजे असं नाही, कारण प्रत्येकाने देश हितासाठी झटलंच पाहिजे. तुमचं माझं काय कर्तव्य म्हणून सांगितलं. शॉर्ट ट्रिक शॉर्ट ट्रिक शॉर्ट ट्रिक सगळ्याच ठिकाणी लागू पडत नाही. क्लिअर? येस सर. क्लिअर? येस सर. म्हणून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहिताना माझ्या रक्ताची शपथ आहे क्षणभर घ्यावी लागते विश्रांती. पेपरला गेलो की डोळ्यासमोर कोणत्याही भरतीचा पेपर माझ्या माहितीप्रमाणे समोर आला ना, समोर आल्या आल्या प्रश्नपत्रिका दिली, एक सेकंड डोळे काय करा, बंद करा. आयुष्यामध्ये ज्यांना ज्यांना तुम्ही गुरु मानता, तुमचे आई वडील असतील, तुमच्यावर आलेले वाईट अनुभव असतील, तुमचे असलेले काय असेल परिस्थिती असेल, तिला डोळ्यासमोर आणायची, दीर्घ श्वास घ्यायचा, डोळे उघडायचे, कॉन्फिडन्स बिल्टअप होतो आणि मग त्या प्रश्नपत्रिकेकडे काय करायचं पाहिजे. क्लिअर? येस सर. क्लिअर? येस सर. मराठी व्याकरण जी के गणित बुद्धिमत्ता चालू घडामोडी कोणताही विषय तुमची वर्दी काढून घेऊ शकतो. कोणत्याही विषयाला कमी लेखायचं नाही. सर इथं मला मानावं लागतं ना, देश साठी प्रत्येकाने झटावे. काय म्हटलं? काय म्हटलं? मी झटले पाहिजे असं मी काय केलं? आता वे आला ना. अरे आला की नाही? क्लिअर? चला तुमच्या माझ्यासाठी टाळ्या जोरात जोरात बोला. ज्या वाक्यामध्ये क्रियेचा होकार दर्शवला जातो त्या वाक्याला होकारार्थी वाक्य असे म्हणतात. चलो रिपीट अगेन. आला आपली 1 2 3 स्टार्ट. ज्या वाक्यामध्ये बोला पुंडली गवर्देव. अरे ते तरी मोठ्याने बोला, आपल्या परमेश्वराचा अपमान होईल. बोला 1 2 3 स्टार्ट. बोला पुंडली गवर्देव श्री ज्ञानदेव. अरे महाराजांचा बसलाय समजून घ्या. गुड. पंढरनाथ महाराज की जय. पंढरनाथ महाराज की जय. खाण्या पिण्याची जय. या मारून जरा तेवढ्याला बरं असला असं. बाकी अख्ख्या लेक्चरला काहीच बोलत नाही. नाव काय रे? हा कुंदन. अख्ख्या लेक्चरला काय बोललं नाही. कुंदन सर. कुंदन. चंदन. असो आपण वाक्याचे प्रकार आतापर्यंत किती पाहिले? दोन. किती पाहिले? दोन. कोण कोणते?
विधानार्थी होकारार्थी आवाज कुठल्या बाळांनो विधानार्थी वाक्य होकारार्थी वाक्य कोणत्या वाक्याची सुरुवात करत्याने होते विधानार्थी वाक्य कोणतं वाक्य माहिती सांगणार असत विधानार्थी वाक्य कोणत्या वाक्यामध्ये केवळ विधान केले जात विधानार्थी वाक्य कोणतं वाक्य होकारार्थी नकारार्थी असू शकत विधानार्थी वाक्य कोणत्या वाक्यामध्ये आज्ञार्थ आणि विद्यार्थी असू शकत होकारार्थी वाक्य इज इट क्लिअर येस सर येस नेक्स्ट वन नकारार्थी वाक्य कवळांनो नकारार्थी वाक्य 90% लोक निगेटिव्ह नाही जमत मला मराठी व्याकरण गणित नाही जमत बुद्धिमत्ता नावच काढू नका इतिहास राज्य घटना काही संबंध भूगोल गोल असतो तेवढंच माहित आहे बाकी काही माहिती नाही अरे तुझ्या प्रत्येक वाक्यामध्ये काय आहे निगेटिव्ह आणि निगेटिव्ह सर मला ते जमेल आणि ते मला जमणारच सर याला पण म्हणतो आत्मविश्वास काय म्हणतो बघा अन्नो आत्मविश्वास इज इट क्लिअर येस सर पण आता मला कुठलं वाक्य बघायचं आहे नकारार्थी वाक्य कुठलं वाक्य बघायचं नकारार्थी वाक्य बोला ज्या वाक्याची सुरुवात अजिबात बोलू नका बोला ज्या वाक्यावरून क्रियेचा नकार दर्शवला जातो नकार दर्शवला जातो त्या वाक्याला नकारार्थी वाक्य असे म्हणतात काय सांगली वाक्य बोलांनो ज्या वाक्यामध्ये क्रियेचा नकार दर्शवला जातो त्या वाक्याला नकारार्थी वाक्य असे म्हणतात घ्या बर विधानार्थी वाक्य कसं ओळखायचं पहिल्यांदा आदरणीय साहेबांच आज वर्गामध्ये लक्ष नाही विधानार्थी कसं ओळखायचं अजून अजून माझी बहीण की तुझी बहीण ती पण वर्गात तू पण वर्गात तूही माझं लेकरू तीही माझं लेकरू दोघांमधला फरक नाही दिसला पाहिजे कुठलं वाक्य बोलांनो नकारार्थी वाक्य क्रियेचा काय दर्शवतो नकार दर्शवतो काय लिहिलं बाळांनो आवाज काय लिहिलं बाळांनो दुसऱ्याची निंदा करू नये काय म्हणलं बाळांनो काय म्हणलं बाळांनो वाईटाची संगत करू नये धूम्रपान करू नये परत वाक्य वाचन करा 1 2 3 स्टार्ट दुसऱ्याची निंदा करू नये वाईटाची संगत करू नये धूम्रपान करू नये आता मी जेव्हा म्हणणार दुसऱ्याची निंदा करू नये सर नाही असं करायचं सर तो गरीब आहे ना त्याला असं नाही बोलायचं सर
तो भिकार आहे ना असं नाही बोलायचं सर. सर तो तुमच्याकडे सारखे पैसे मागतोय ना सर असं नाही बोलायचं सर. सर एखाद्या माणसाचे दिवस कधी बदलतील सांगता येत नाही. एक भिकारी एका क्षणामध्ये कोण होतो बरं राजा होतो राजा. एक गरीब एका क्षणात श्रीमंत होतो. एक श्रीमंत एका क्षणात काय होतो बरं गरीब होतो भिकारी होतो. मग अनिकेत म्हटलं सर उदाहरण द्या ना एवढं चांगलं सांगताय तर दुसऱ्याला कधीच कमी लेखायचं नाही. दुसऱ्याची निंदा करायची नाही. दुसऱ्याबद्दल वाईट बोलायचं नाही. अबब महाराज इंदुलकरांना ऐका ते हसत खेळत दादा महाराज सातारकरांना कोणी कोणी ऐकले शीतल हा मला वाटलेलंच गुड सप्तल आपल्याकडे येतात. दादा महाराज सातारकर आता या जगात आहेत की नाहीत आहेत की नाहीत 100% पोलीस भरतीला प्रश्न येऊ शकतो. दादा महाराज सातारकरांना अपडेट करून ठेवा. सिंधुताई सकपाळ या जगामध्ये आहेत की नाहीत आहेत की नाहीत अपडेट करून ठेवा. जेवढ्या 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 निधन वार्ता आहेत निधन वार्ता अपडेट करा. लताबाई मंगेशकर लताताई मंगेशकर या जगात आहेत का अपडेट करा. असंख्य नावं घेता येतील. जी जी लोक महान लोक 2023 मध्ये 2022 मध्ये ज्यांचं निधन झालं ते सुद्धा मला माहिती असले पाहिजे. क्लिअर. आणि ज्याचा विसर पडतो ना ती लोक ते विचारतात जास्त. मग तुमचा माझा आवडता हिरो कमी वयामध्ये ज्याने या जगाचा निरोप घेतला हुईज सुशांत राजपूत. ठीक आहे मला तो सुद्धा आठवला पाहिजे. चालू घडामोडी पुन्हा पुन्हा सांगतोय अपडेट असल्याच पाहिजे. हे रे तो गरीब होता रे त्यानं काय केलं माहितीये का भीक मागून मागून काय त्याकडे 50 रुपये 100 रुपये जमा झाले. मला नाव काय रे समजेल 10 रुपये दे 10 रुपये पडे भूक लागली 10 रुपये. तुम्हाला एक उदाहरण देतो कधी कधी परमेश्वर तुमची काय घेतो परीक्षा घेतो परीक्षा. मागच्या आठवड्यामध्ये दादरला येवलेची चहा पित होतो आणि एक स्मार्ट मुलगा स्मार्ट अतिशय चांगला चहा प्यालो म्हणला काका मला बाळा का रे 20 रुपये द्या ना. आता पण म्हणला अरे बापरे म्हणलं परमेश्वर काय परीक्षा घेतो की काय म्हणला बाळा का रे तो म्हणे घरातून 20 रुपये आणले होते ते माझे दादर पर्यंत काय झाले संपले आता मला चर्चगेटला जायचं आहे इंटरव्ह्यूला माझ्याकडे काय नाहीत पैसे नाहीत. जर TC ने पकडला तर मी टायमिंग वरती पोहोचू शकत नाही. काका खोटं वाटतंय का आणि तो फाईल दाखवायला लागला. मी क्षणाचा विचार न करता 20 रुपये काढले आणि त्याला दिले. लक्षात घ्या कधी केव्हा कोण कुठे परमेश्वराच्या रूपाने तुम्हाला भेटेल सांगता येत नाही. म्हणून कधी कोणाला नाव ठेवायचे नाही. सर अजिबात नाही तो गेला भिकारी
तो तुमच्या 10 वेळा दारात आला त्याला 10 रुपये नाही दिलेस. तो म्हणला चला आता नशीब आजमूया. आणि त्याने लॉटरी काढली. लॉटरी स्वाभाविकच आहे, त्याला काय लागले असेल मुलांनो, लॉटरी लागली. एका दिवसामध्ये तो काय झाला, लखपती झाला, करोडपती झाला. आणि ज्या माणसाने त्याच्याकडे पैसे मागताना त्याला लाताडला, गाडीजवळ येऊन पैसे मागतात ना लोक, असे वाजवतात, अरे वाजवतात ना, असेल तर द्या, नसेल तर मागू नका. तो माणूस दररोज येणारा जाणारा, त्याच्या लक्षात आलं एवढे दिवस झालं त्या कंपनीचा मालक आपल्याला का दिसत नाही. म्हणून त्याने त्याच्याच एका दुसऱ्या माणसाकडे चौकशी केली. अहो साहेब आता दिसत नाहीत. म्हणे काय सांगू तुम्हाला, साहेबांच्या कंपनीला आग लागली. साहेबांची कंपनी एका क्षणात जळून काय झाली मुलांनो, राग झाली. आणि घेत किती उत्तम उदाहरण आहे नक्की. एका क्षणात होत्याचं नव्हतं होतं, श्रीमंताचा कोण होतो गरीब होतो, आणि गरीबाचा कोण होतो श्रीमंत होतो. दुसरं वाक्य, वाईटांची संगत करू नये. अजिबात नाही करायची. तुमचं आयुष्य ही लोक काय करतात, उद्ध्वस्त करतात. बरोबर आहे. अजिबात वाईटांची संगत नाही करायची. जी लोक तुम्हाला वाईट सांगतात, जी लोक कधीच दुसऱ्याबद्दल चांगलं मत व्यक्त करत नाहीत, अशा लोकांच्या नादीस लागायचं नाही. लक्षात येतं? अरे लक्षात येतं? yes. सर माफ करा, उदाहरण देतोय. आम्ही दोघे सुद्धा खूप भांडतो, पण आम्ही तितकेच का आहोत जवळ येतो. माझे एक सहकारी आहेत, तुम्ही ओळखता त्यांना. खूप आम्ही भांडतो, परत आम्ही काय करतो, एकत्र येतो. का? तर त्यांच्या मधला वाईट गुण बाजूला ठेवायचा, कुठला गुण घ्यायचा आहे चांगला, जो एकमेकाला आपल्याला काय करतो, सपोर्ट करतो. मग आपला दुश्मन असेल तरी सुद्धा त्याच्यातले कुठले गुण घ्यायचे चांगले, आणि वाईट गुण काय करायचा, सोडून द्यायचा. इज इट क्लिअर? यस सर. धूम्रपान करू नये. कसं आहे, दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे काय पाषाण. आता काही जण असले बरोबर ना, कारण काय होतं, कधी कधी याचा आधार घ्यावा लागतो. पण हात जोडून विनंती करतो, जर या आधाराची सवय नसेल तर अजिबात याचा आधार घेऊ नका. अनेकांचे सुखाने चालणारे संसार काय झाले, जेवढं याच्यापासून अलिप्त राहाल तेवढं खूप काय चांगलं आहे. काही लोक सांगतात औषध म्हणून घे. का म्हणून? औषध. क्लिअर? या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही मला होकार देणार की नकार देणार? काय देणार? दुसऱ्याची निंदा करू नये सर. नाही अजिबात. जेव्हा आपण होणार आहे, तू आहे ना, तू मूर्ख आहेस, मूर्ख आहेस. एक बोट कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? आणि 4 बोट कोणाकडे आहेत? का मला मूर्ख म्हणतोस ना, तू सुद्धा काय आहेस, मूर्खच आहेस. चला, कुठलं वाक्याला बळांनो, कुठलं वाक्याला बळांनो, कुठलं वाक्याला बळांनो, इज इट क्लिअर? यस सर. जिथं क्रियेचा काय दर्शवला होता बळांनो, नकार खाजे जातो, नकार.
पुढचे दोन प्रकार नाही शिकवले तरी सुद्धा का होतात समस्या, त्याचं नाव आहे उद्गार आरती वाक्य. लवळांनो आवाज, लवळांनो उद्गार आरती वाक्य. जिथे भावनेचा, जिथे भावनेचा काय करणार होतो मुलांनो, उद्गार उद्गार. बापरे ऐक अबब छट छे. जी सर, जी सर, हट छे. काय घडले मुलांनो, भावनेचे उद्गार, भावनेचे उद्गार. जिथं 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 उद्गार येतो तिथं तिथं तिथे काय येतो मुलांनो, ज्याला आपण म्हणतो एक्सक्लामेटरी मार्क. काय म्हणतो आपण, काय म्हणतो आपण, काय म्हणतो आपण, काय हरकत नाही. तो बिचारा ड्युटी करतो माहितीये ना, माहिती आहे का, त्याने हसावं म्हणून मी थोडस असं केलं. बघा आणि शेवटचं वाक्य आहे ज्याचं नाव आहे मुलांनो प्रश्नार्थी. कोणतं वाक्य मुलांनो, प्रश्नार्थी वाक्य. मुलांनो प्रश्नार्थी वाक्य. मला नाव विसरलं रे स्वप्नील, मी तुझ्या घरी येऊ का? अरे काय तरी प्रश्न सुद्धा, प्रश्न सुद्धा होकाराती पण असतो आणि नकार. छायला आता माझ्या बरोबर असं बोलला आणि विचारतो घरी येऊ का? नाही यायचं, यायचं नाही. अरे पण मी काय विचारलं मुलांनो, प्रश्न समोरच्यावर अवलंबून असत, त्याला हो म्हणायचं की नाही. म्हणजेच म्हणजेच परत परत सांगतोय ही वाक्य साधी समजू नका. भले भले सर मराठी व्याकरण काही काही सात पदे सरांनी शिकवले चुकू शकत नाही. नोट्स मधलं एक एक वाक्य काय आहे, कधीच गर्व होता कामा नाही. तुम्ही ऐकता सरळ मार्गाने आणि ते विचारतात उलट मार्ग, तेव्हा डोळ्यातून येतात गंगा यमुना आणि सरस्वती. हा आता दिग्याचं बघा, ही गंगा ही यमुना आणि सरस्वती. हा शंभर पण काय शोभलास गावाला. ठीक आहे तो येईल तर ना, तो येईल तर ना. नामध्ये काय आला रे, काय आला प्रश्न आला, पण त्या प्रश्नामध्ये काय आला बरांनो, नकार आला. नाही ना सर त्याला आवडत नाही. हा त्याला तुम्ही, त्याला तुम्ही आहे ना जेवायला बोलवा, न सांगता येणार. पण त्याला मदतीला बोलवा, मदतीला तो येणार. तो येऊ शकतो का, तो येऊ शकतो का? माझ्या प्रश्नामध्ये, माझ्या प्रश्नामध्ये होकार सुद्धा आहे आणि नकार सुद्धा. त्याला कोणतं वाक्य म्हणायचं, कोणतं वाक्य म्हणायचं? इज इट क्लिअर? बोला ज्या वाक्यामध्ये, ज्या वाक्यामध्ये, ज्या वाक्यामध्ये, ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो, प्रश्न विचारला जातो, त्या वाक्याला, त्या वाक्याला प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात, प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. अशा प्रकारची वाक्य, अशा प्रकारची वाक्य ही होकारार्थी व नकारार्थी असू शकतात, होकारार्थी व नकारार्थी असू शकतात. पण विचारलेल्या प्रश्नावरून, पण विचारलेल्या प्रश्नावरून होकार द्यायचा की नकार द्यायचा, होकार द्यायचा की नकार द्यायचा संबंधित विधानावर अवलंबून असते, संबंधित विधानावर अवलंबून असते. येस सर.
इट्स अ क्लिअर यस सर. आर्तावरून किती प्रकार पडले? पाच. कोण कोणते? वेदन आरती, होकार आरती, नकार आरती, उद्गार आरती, प्रश्न आरती. इज इट क्लिअर? यस सर. इज इट क्लिअर? यस सर. इज इट क्लिअर? यस सर. आजचा दिवस आणि आपला आवाज बसलाय. दोन मिनिटं रिव्हिजन घेतो आणि मग आपण या ठिकाणी थांबणार आहोत. वाक्य कशाला म्हणायचं रे? वाक्य पूर्ण अर्थाच्या बोलण्याला. वन टू थ्री स्टार्ट. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य असे म्हणतात. त्यांना आवाज पोहोचला पाहिजे. रिपीट अगेन. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य असे म्हणतात. मोर्चाला. वन टू थ्री स्टार्ट. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य असे म्हणतात. वाक्याचे प्रकार कशावरून पडतात? अर्थावरून, रचनेवरून. मास्तर आले का? जेवढं बोलतोयस ना तेवढंच बोलणार. मग काय म्हणणार? वाक्याच्या अर्थावरून, वाक्याच्या रचनेवरून. वाक्याचे प्रकार कशावरून पडतात? वाक्याच्या अर्थावरून व वाक्याच्या रचनेवरून. तिकडे आवाज नाही गेला. वाक्याचे प्रकार कशावरून पडतात? वाक्याच्या अर्थावरून व वाक्याच्या रचनेवरून. बोंबलेला सांगितलं. मोर्चाला आलाय. अमारी मांगे पूरी करू. अमारी मांगे. अर्थावरून किती प्रकार पडतात? पाच. पहिला वाक्य, नकारार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. मी पहिलाच विचारलं होत. तुम्ही काय केलंय? पाच. कोणत्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते? विधानार्थी वाक्य. कोणत्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं? विधानार्थी वाक्य. कोणतं वाक्य माहिती सांगणार असतं? विधानार्थी वाक्य. माहिती सांगणारं वाक्य हे होकारार्थी आणि नकारार्थी. दुसरा कुठल्या वाक्याचा प्रकार पाहिला? होकारार्थी वाक्य. क्रियेचं काय दर्शवतो? होकार. वाक्य कसं असू शकतो? मला अध्यार्थी किंवा विद्यार्थी. अध्यार्थी आणि विद्यार्थी. तिसरा कुठला प्रकार पाहिला? नकारार्थी. क्रियेचं काय दर्शवतो? नकार दर्शन. चौथा कुठला पाहिला? उद्गारार्थी. काय दाखवला तो? भावनेचा. भावनेचा उद्गार. आणि पाचवं कुठलं पाहिला? प्रश्नार्थी. काय विचारतो? प्रश्नचिन्ह. प्रश्न कसा असू शकतो? होकारार्थी किंवा नकारार्थी. विद्यार्थी मित्रांनो, दररोजचे टॉपिक हे दररोज त्याच दिवशी रिव्हिजन झाले पाहिजे. तोपर्यंत तुम्हाला झोपण्याचा अधिकार नाही. वाक्याच्या प्रकारातले विधानार्थी, होकारार्थी, नकारार्थी. चल, बाळासाहेब शिंदे मोरा वाळंबे प्रश्नपत्रिका संच. अगोदर पूर्ण आहे ना पीडीएफ मधल्या दिलेली व्याख्या, दिलेली उदाहरणं काय करायची? वाचायची. क्लिअर आहे? आणि मग एकदा दोनदा अंडरस्टँडिंग करायचं, वही बंद करायची आणि प्रश्नपत्रिका सोडवायला घ्यायची. त्या त्या टॉपिकवर सर आहे ना, मी बसलो अभ्यास करायला, पण अमुक अमुक हे प्रश्न आहे ना माझे काय झाले, चुकले.